अशा परिस्थितीतही ते सुद्धा विधान परिषदेच्या मतदानाला आले. आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे की कर्तव्यनिष्ठ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व रक्षमंडळाचं होतं. निधन झालेलं आहे. त्यांनी देखील एक मतदानाचा हक्क आजारपणातही विधानसभेमध्ये येऊन बजावलेला होता. काय तुमच्या हातून लक्ष्मणरावचा माझा व्यक्तिगत स्नेह होता. कारण सुरुवातीला ते निवडून आले, त्यांच्याबरोबर त्यांचे एक सहकारी विलास दांडेसुद्धा सुरुवातीला होते. मध्यंतरी त्यांची तब्येतही खालावली. मी त्यांना सभागृहामध्ये पुण्यामध्ये भेटलो असताना, परंतु त्या आजारावर ते मात करतील असं आम्हाला वाटत होतं. पण अशा परिस्थितीतही ते सुद्धा विधान परिषदेच्या मतदानाला आले. आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे की कर्तव्यनिष्ठ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व रक्षमंडळाचं होतं. एक व्यक्तिगत मित्र गमावल्याचं दुःख आहे, आणि एक पक्षातला सहकारी आणि एक समर्पित भावनेनं त्या पिंपरी चिंचवड परिसरामध्ये त्याची सर्वांगीण विकास होण्याकरता त्यांची जी अविरतपणे धडपड मी पाहिलेली आहे. एक कर्तव्यनिष्ठ असा सहकारीसुद्धा आमच्यातून गेला आहे. त्यांनासुद्धा मी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दुसरा प्रश्न आहे, अहमदनगरचं नाव बदल